वेलकम टू मालवणी तडका। आज आपण कच्च्या केळ्याची भाजी ही रेसिपी पाहणार आहोत। आता आपण केळी कापून घेणार आहोत। पहिल्यांदा ती अशी आपण सोलून घ्यायची। पूर्ण साल काढायची नाहीये, ही फक्त वरची पातळ साल आहे तीच आपल्याला काढायची आहे। भाजीची केळी आपण कापून घेतलेली आहे। आता आपण ती पाण्यामध्ये पीस टाकणार आहोत त्याचे। आपण आता फोडणीचं साहित्य पाहणार आहोत। हा कांदा घेतलेला आहे, 2 छोटे कांदे घेतलेले आहेत मी। इथे कढीपत्ता, मिरची घेतलेली आहे, ओली मिरची, मोहरी घेतलेली आहे, हळद, ओलं खोबरं आहे, थोडंसं ऑप्शनल आहे, तुम्ही घालायचं असेल तर घालू शकता, नाही घातलं तरी चालेल। गार्निशिंगसाठी कोथिंबीर घेतलेली आहे। ही आपण केळी जी कापून घेतली होती ती पाण्यातून काढून ठेवली आहे। कढई गरम करत ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण थोडं तेल घालून घेणार आहोत। तेल चांगलं गरम झालेलं आहे। आता आपण मोहरी घालणार आहोत। मोहरी तडतडल्यानंतर आपण आता याच्यामध्ये कांदा घालून घेणार आहोत। कढीपत्ता, मिरची घालून घ्यायची। हे आपण चांगलं 1 ते 2 मिनिटं शिजवणार आहोत। आता हळद घालणार आहोत आपण। भाजी सुद्धा घालून घेणार आहोत। साधारण 2-3 मिनिटं आपण झाकण ठेवून भाजी शिजवून घेणार आहोत। ही 2-3 मिनिटं झालेली आहेत। मीठ घालून घ्यायचं यामध्ये। आता आपण आपल्याला जर गरज वाटली तर आपण थोडंसं यामध्ये पाणी टाकू शकतो, फार कमी घालायचं आहे पाणी। साधारण 1 टीस्पून। परत आपण ती भाजी शिजवू देणार आहोत 2-3 मिनिटं अजून। आपण हे असं प्रेस करून बघायचं आहे भाजी शिजली का। आपली भाजी खूप छान शिजली आहे। आता मी गॅस बंद करते। यामध्ये आता मी कोथिंबीर घालून घेते, खोबरं, आपली केळ्याची भाजी ही रेसिपी तयार आहे। तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा। तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा। धन्यवाद।